अरे यार, ती ममता आहे ना, ती आपल्याला लाईनच देत नाही बघ. अरे ते अर्चना पण आपल्याला जाम आवडले यार, पण आपल्याला ते ठीकच घालत नाहीये. माझी अशी मनशा आहे की मनीषाला पटवावे, पण काय करू, कसं पटवू तिला. तुमच्या तिघांचं बरं आहे, तुमच्या तिघांना ती तिघी ओळखतात, भाव देत नाही ते आले. मी तर स्पष्ट सांगितले, मला मुलीची फुलाची पण भीती वाटते. मनीषा दिसली ना, मेरी दिल की धड़कन बढ़ने लगती, सांसे थम जाती. नक्कीच हार्ट अटॅक आला असेल, डॉक्टरांना एकदा चेक करून घे. शुभा बोलले ना रे, मला जर हार्ट अटॅक आला तर मनीषा विधवा होईल ना रे. नाव आहे तिचे ममता, पण काढलाय माझा घामटा. जर नाही पटली मला ममता तर माझ्यासारखा मीच कपाळ करंटा. चारोळी चांगली केली, पण हल्लीच्या मुलींना असं रस्त्यावर प्रपोज करणं आवडत नाही. शाण्या, स्वतःला मुलींशी बोलायची पण भीती वाटते आणि आम्हा लोकांना शिकवते. आपल्याला पण अर्चनाला पाहून आहे ना, टिक वाजते डोक्यात, धडधड वाढते डोक्यात. हेच गाणं आठवत मला. टिक टिक वाजते का डोक्यात, नक्कीच ब्रेन ट्यूमर झाला असेल. आणि धडधड वाढते का. ए संदीप, असं फुकटचे सल्ले देऊच नको यार. ठीक आहे, माझ्या ओळखीचे एक जोशी भाऊ आहेत, ते नक्कीच आपल्याला सल्ले देते. अशा फुकटच्या सल्ल्याने पोरगी पटेल काय. अरे ही लोक फुकटचे सल्ले देत नाहीत, आपली कमजोरी ओळखून आपल्याकडून चांगले पैसे उकळतात. अरे यार, काय पैसा पैसा करताय तुम्ही, आपली तर लाईफ बनेगी ना यार. चला तर मग जाऊ त्या लव गुरुकडे. चला नमस्कार सर. नमस्कार. माझं नाव संदीप आणि हे माझे मित्र. या या, हात या. संदीप तुझे नाही सर, माझी कोणी गर्लफ्रेंड नाही, मला पोरींशी बोलायला भीती वाटते. ठीक आहे, मी तुमचा जास्त वेळ घेणार नाहीये. मी तुम्हाला काही मंत्र देणार, ते तुम्ही तंतोतंत पाळा, म्हणजे शेवटच्या दिवशी तुम्हाला पोरगी पटलीच पाहिजे. तर पहिला मंत्र असा आहे की तुम्ही तुमच्या गर्लफ्रेंडला पटवताना किंवा प्रपोज करताना काव्यात्मक भाषा वापरा. तर मग चला निघा, ऑल द बेस्ट. हाय, माझं नाव अतुल. मग मी काय करू. मी प्रेम करतो तुझ्यावर. हा मग आता हृदय तुटेपर्यंत प्रेम करशील की तुटलेल्या हृदयावर. चपलेने मार खाशील की चप्पल तुटेपर्यंत मार खाशील. आहे ना, मी पण कविता करते वाटतो. ममता, तू माझ्या दिलाची धडकन आहेस, पहाटे पडलेलं गुलाबी स्वप्न आहेस. माझे गुलाबी स्वप्न तू सत्यात उतरवशील का, माझ्या धडकत्या दिलाची राणी तू होशील का. राणी तू राणी. दिलाची धडकन काय, कानाखाली आवाज काढू का खाडकन. हिफू येतं मला आणि आहे मी कराटे चॅम्पियन.
गुलाबी स्वप्न पाहू नकोस तू, शरीरातले हड मोजून ये तू। हाय, आई एम आशीष। सूर माझे गीत तुझे, सूर माझे गीत तुझे, जीवन गाणे गाशील का? गाल तुझे हात माझे, गाल तुझे हात माझे, कानाखाली काशील का? कविता पण अर्चना करते काय? आईला अर्चना पण कविता करते। नको ग साजणी असा छळ तू मांडू, नको ग साजणी असा छळ तू मांडू, संसाराच्या सारी पाठीवर तू विटी मी दांडू, माझ्या प्रेमाच्या हाकेला तू ओ देशील का? माझ्या प्रेमाच्या हाकेला तू ओ देशील का? मज हृदयाची वीणा तू झंकारशील का? तू झंकारशील का? छळ मांडलायस तू माझा, छळ मांडलायस तू माझा, सांगते मी माझ्या बापाला। एसीपीए माझा बाप जेलमध्ये एरवाड्याला, एसीपीए माझा बाप जेलमध्ये एरवाड्याला, सटकेल जेव्हा त्याच्या डोक्याची तार, सटकेल जेव्हा त्याच्या डोक्याची तार, झंकारेल तुझ्या कानाखाली फक्त मार आणि मार। मग मी काय कीर्तन करू? बोलायचं असतं तेव्हा तू भेटत नाहीस, बोलायचं असतं तेव्हा तू भेटत नाहीस, आणि तुला बघितल्यावर शब्दही फुटत नाही। प्रेम तूही करतेस तसं तू दाखवत नाहीस, प्रेम तूही करतेस तसं तू दाखवत नाहीस, तुझ्या डोळ्यातल्या भावना मात्र तू जपू शकत नाहीस। शब्दच फुटणार नाही कारण दादा आहे माझा गाव उठव, शब्दच फुटणार नाही कारण दादा आहे माझा गाव उठव, तू असा फुटशील जसं ऑमलेटचं अंडं, मग वाचूच शकणार नाहीस तू माझ्या डोळ्यातील भावना, मग वाचूच शकणार नाहीस तू माझ्या डोळ्यातील भावना, तुझे डोळेच हातात काढून दे करेल तुला चकना। आयुष्य आहे समुद्र आणि हृदय आहे किनारा, आयुष्य आहे समुद्र आणि हृदय आहे किनारा, ज्या दादाला मार गोळी आता तूच माझा सहारा। समुद्रात डुबेल तुला माझा दादा, नाही मिळणार किनारा, समुद्रात डुबेल तुला माझा दादा, नाही मिळणार किनारा, एरियाचा भाई आहे माझा दादा, होशील तू बेसहारा। मला असं वाटतं तुझ्या ज्या मित्रांना खूपच ट्रेन करावं लागेल। मी त्यांना दोन दोन कविता लिहून दिल्या, मस्त इम्प्रेस करते की नाही बघा माझी कविता। म्हणजे तू तुझ्या मित्रांना कविता लिहून देतोस, मग ते पोरींना काय पटवणार? माझे मित्र बिंदात आहेत, ते आलेल्या प्रसंगाला व्यवस्थित निभावून घेतील याची खात्री आहे मला। नमस्कार। काय अतुल, काय म्हणते ममता? ममता कसली पडते, ती कराटे चॅम्पियन आहे, हाड मोडायची धमकी दिली तिने मला। आणि आशिष, तुमची अर्चना काय म्हणते? अर्चना, अर्चनाचा बाप तर एसीपी आहे एरोड जेल मध्ये, त्याची जर ताच सरटकली ना
तर माझी वीणाच काय पण तंबोर पण वाजवेल तो. अभंग आपण कोणते अभंग गायलात मणीच्या समोर? मनीषाचा भाऊ राहू मुंडा आहे. म्हणजे डोळे काढून चकना करी म्हणते ती. हरकत नाही, पहिल्या प्रयत्नात अपयश आलं. मुलांचं कसं असतं ना की मुलं ही मुलींकडे शारीरिक आकर्षणाच्या दृष्टीने बघत असतात, पण मुली ह्या मुलांवर प्रेम करतात ते हृदयापासून करतात. म्हणजे तुम्ही त्यांच्या भावना ओळखा हाच माझा दुसरा कानमंत्र आहे. याचा अर्थ तुम्ही त्यांना भावनिक रित्या साथ घाला म्हणजे त्या तुम्हाला वश होतील. तर चला लागा आपल्या कामगिरीला. मी त्याला कराटे चॅम्पियन असं सांगितलं आणि कराटेचे हातवारे पण करून दाखवले. हात तोडून हातात देण म्हटल्यावर तो तिथून पळून गेला. अग माझ्याही मागे आशिष नावाचा मुलगा लागलेला. त्याला मी म्हटलं माझे पप्पा मोठे पोलीस ऑफिसर आहेत, पिणेचा झंकार होशील का असं विचारत होता. त्याला म्हटलं तुझी वीणा पेटी ढोलकी तंबोरा सगळं व्यवस्थित वाजवतील ते. तोही तिथून पळून गेला. आणि तो अभंग त्याला म्हटलं माझा दादा गाव गुंडे आहे, तुझे डोळे हातात काढून दे चकना होशील कायमचा असं म्हटल्यावर तोही सुद्धा तिथून पळून गेला. आई खूप आजारी असते, वडील लहानपणीच वारले. आता आईची शेवटची इच्छा आहे की तुम्ही मरण्यापूर्वी सुनेचं तोंड पाहावं. मग आलंच पाहिजे तुझ्या बरोबर. चायला पोरगी पटली वाटत. काय म्हणालास? नाही मला विश्वासच बसत नाहीये की तू माझ्या बरोबर येणार आहेस. हो येणार ना मी तुझ्या बरोबर, तुझ्या आईची अंतिम इच्छा पूर्ण करायला, तुझ्या आईचे डोळे मिटवायला. असं का काय करतेस? खाणे पिण्याचं काय करतोस? चांगलं दोन वेळ खातो पितो, खाऊन पिऊन सुखी आहे. खाणे पिण्याचं म्हणजे कमावतोस किती? चांगला 15,000 पगार आहे माझा. 15 लाख असल्यासारखा काय बोलतोस? मी कराटे खेळते, मला आठवड्याला 15,000 खुराक लागतो. जा पगार वाढवून ये मग भेट मला. चल निघ इथून. बोल कशासाठी बोलवलंयस मला? अर्चना मी तुझी दिवस रात्र अर्चना म्हणजेच पूजा करतो. अर्चना करतोस कि पूजा करतोस? त्यांच्या छोट्या मुलीची प्रॉब्लेम आहे. काय म्हणाला? तसं नाही अर्चना म्हणजे पूजा भक्ती, भक्ती करतो मी तुझी. ठीक आहे पण मग मी काय करू? नाही म्हणजे तुझे वडील मोठे पोलीस अधिकारी आहेत येरवडा जेल मध्ये. आहेतच, तुला काही शंका आहे का? थांब मी त्यांना आताच बोल. नको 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 नको, आपण आपल्या आपली बोलणी देवाणघेवाणीची नंतर करू त्यांच्याशी. मला असं वाटतं की तुझ्या वडिलांना गुंडांपासून एन्काउंटरची भीती तर नाही? काय आजकाल पोलिसांना सुद्धा गुंडांपासून एन्काउंटरची भीती असते का? नाही म्हणजे असं काही झालं तर आपल्या मुलीचे हात होण्याआधी परत त्याचं काही बरोबर झालं तर
त्यांच्या वाईटावर टपलायस. नाही थांब, मी आताच त्यांना बोलावून घेते आणि तुझी काळी पण पिवळी करायला सांगते. थांब. नाही नाही अर्चना अर्चना थांब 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 कसं होतो. नाही अर्चना थांब थांब मी जातो. अर्चना हॅलो. हा पप्पा मी अर्चना बोलतीये. हाय मनीषा. आज तू पुन्हा आलास मला त्रास द्यायला. नाही आज मी तुला त्रास देणार नाही. आज मी तुला शहाणे मुलासारखं प्रपोज करणार आहे. म्हणजे काय करणार आहेस. मला सांग, तुझा दादा तुझ्यासाठी सर्वस्व आहे ना. हो आहेच. मी दादा जोपर्यंत आहे तोपर्यंत माझ्याकडे वाकड्या नजरेने बघण्याची हिम्मत सुद्धा कोणी करणार नाही. हा बरोबर आहे तुझं. माझी नजर पण सरळ आहे बघ. हे फालतू जोक मारू नकोस. हा मुद्द्याचं काय ते बोल. समजा समजा उद्या तुझ्या दादाच्या प्रतिस्पर्धी गुंडांच्या टोळींनी किंवा पोलिसांनी इन्काउंटर केलं तर. तर काय. त्याला ते माहेरच्या साडीतलं ते गाणं नाही म्हणता येणार ना. कोणतं गाणं. सासरला ही बहीण निघाली भावाची लाडी नेसली माहेरची साडी. बर पुढे काय. पुढे मी तुझ्या दादाकडे जाणार, त्याला विनंती करणार, त्याच्या पाया पडेल, नाक घासेल आणि त्याला बोलेल की माझं लग्न मनीषाशी लावून दे. माझ्या दादाच्या पाया पडणार आहेस, त्याला विनंती करणार आहेस. तुझ्यासाठी काही पण. आणि बोल फक्त की आपण जायचं का तुझ्या दादाकडे बोलायला. हो नक्कीच बोलवते मी त्याला त्याच्या टोळी सकट आणि तुझी चांगलीच हाडे मोडायला सांगते. मग तू त्याच्या पाया पडशील, त्याच्या समोर नाक घासशील आणि म्हणशील की मी मनीषाला पुन्हा त्रास नाही देणार. संदीप तुझी जी तीन माकड आली नाही अजून. तीन माकड म्हणजे. अरे तुझे ते तीन मित्र अतुल आशिष आणि अभंग. मला असं वाटतंय आज ते नक्कीच यशस्वी होऊन येतील. सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी ममताला भावनिक साथ घातली तेव्हा ती म्हणाली भरपूर पैसे कमाव. कारण म्हणे की ती कराटे खेळते. माझा महिन्याचा पगार आठवड्यातच उडवेल. बघ बाकीचे दिवस काय भीक मागायचं काय. अर्चना तर म्हणाली तिच्या पोलीस पप्पांना बोलवते आणि तुरुंगातच टाकते. आणि मनीषा म्हणाली तिचा तो गाव गुंड दादा आहे ना त्याला बोलावते आणि हाडीच मोडायला लावते. बाळांनो प्रेमात आणि युद्धात सारं काही क्षम्य असतं पण तुमचा तर बेसिकचाच लोच आहे. आता आक्रमण करा म्हणजे काय शेवटचं सांगून टाका की तू जर मला होकार दिला नाहीस तर मी जीव देईन. मग बघा कसे तयार होते की नाही. चला जा माझा आशीर्वाद आहे तुम्हाला आणि यशस्वी होऊन परत या. ममता आज मी तुला शेवटचं विचारतो. बरं झालं म्हणजे उद्यापासून ही कटकट कायमची निघून जाणार. हो ही कटकट कायमची निघून जाणार या जगातून. म्हणजे जर तू आज मला नाही म्हणालीस तर मी जीव दे. घे घे ना. हा चाकू तुझ्याकडे कसा आला. जरी मी कराटे चॅम्पियन असले तरी स्वरक्षणासाठी मी माझ्या जवळ बाळगून ठेवते. आत्ताच धार लावून आणली. घे घे ना घे. अर्चना आता काय. किती अंत बघणार आहेस तू माझा. मी तुझा अंत बघतीये. बर आता तुझी अंतिम वेळ आलीच आहे तर मग बघूया कोण मदत करतय तुला.
करणार आहेस ना तू मदत मला? हो, पण काय मदत करू? हे बघ, आज जर का तू माझ्या प्रेमाला साथ नाही ना दिलीस तर मग काय? तर मग मी जीव देईन। तू जीव देणारेस? जरूर दे। माझे पप्पा नेहमी म्हणतात आपण नेहमी दुसऱ्याला मदत करावी। मी सुद्धा तुला जीव द्यायला मदत करणार। होय, काय करू? म्हणजे काय म्हणायचंय का तुला? हे बघ, माझे पप्पा पोलीस दलात आहेत, बरोबर की नाही? आज मी त्यांची पिस्तूल सोबत आणली आहे। चल, तुला तर गोळीच घालते। अर्चना, अर्चना, अर्चना नाही, नको अर्चना, नाही तू असं काय करणार नाही अर्चना। मनीषा, आज जर तू माझी मनशा पूर्ण नाही केलीस तर मी माझ्या जीवाचं बरं वाईट करून घेईन। बरं की वाईट? वाईट करून घेतलं तर तुला बरं वाटेल का? बरं बरं, तुला काय बोलायचंय ते लक्षात नाही आलं माझ्या। हा बाया ना, उठ पहाड के नीचे। अरे उंटा, तू पहाडाच्या म्हणजे माझ्या दादाच्या हाताखाली नाही सापडलाय। हे चिटिंग घ्या, पहिले बोलतेस मदत करेन आणि आता नाही म्हणतेस? हो करते ना तुला मदत। असही माझ्या दादाच्या नावावर 9 फुल मर्डर आणि 7 हाफ मर्डर आहेतच आणि इतर चिरीमिरी गुन्हे मोजण्याच्या पलीकडे त्यात अजून एका मर्डरची भर। बस इतकंच काय? तुझी मरण्याची इच्छा आहे ना? थांब, मी माझ्या दादाला बोलावूनच घेते, तुझी इच्छाच पूर्ण करते। अरे असं का म्हणतो सर? माझे तिघे मित्र आहेत, ते वरून दाखवतात की ते अजून घाबरत नाही, पण ते घाबरत नाही। मी कस पहिल्यांदा सांगतो की मला मुलीची बुडाची भीती। पण संदीप, मला ना तुझं कौतुक वाटत, तू तुझ्या मित्रांसाठी इथे आलास। हे जे सल्ले मी त्यांना दिलेत ना, हे ऐकून तुम्ही एखादी मुलगी पटवू शकतो। आणि या या, काय म्हणते तुमची प्रगती? अर्चनाने तर तिच्या पप्पांचं पिस्तूल आणलं होतं, सरळ नेम धरला की माझ्यावर। आणि मनीषाचा भाऊ गावगुंड आहे, मी तिच्या भावाला मला मारली सुपारी दिली आहे। आणि हे सगळं ऐकून तुम्ही घाबरटासारखे पळून आलात? अर्चना, मनीषा आणि ममता आएगी तू, आई ऋतु मस्तानी कब आएगी तू, बीती जाए जिंदगानी कब आएगी तू, चलिया तू चलिया, मेरे सपनों की रानी कब आएगी तू, आई ऋतु मस्तानी कब आएगी तू, बीती जाए जिंदगानी कब आएगी तू, चलिया आ तू चलिया।